So now we will start with the growth models. Now, does the growth of a population with time show any specific and predictable pattern? We have been concerned about the unbridled human population growth and the problems created by it in our country, and it's therefore natural for us to be curious if other animal populations in nature behave the same way or show some restraint on growth. आता कुठल्या पण स्पेसिफिक आणि प्रेडिक्टेबल पर्यंत पॅटर्न बरोबर ग्रोथ कुठल्याही पॉप्युलेशनची टाईमच्या बरोबर काही त्याचा संबंध आहे का? तर आपल्याला माहिती आहे ह्युमन पॉप्युलेशन जी ग्रोथ आहे ती दिवसेंदिवस वाढते आणि आपण म्हणून त्याच्याशी कन्सर्न्ड आहोत. आणि त्या पॉप्युलेशनचे ग्रोथमुळे आपल्या कंट्रीमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स क्रिएट झालेत आणि म्हणून आपण बट नॅचरल आहे का आपण क्युरियस राहतो की आपल्या पॉप्युलेशनसारखंच ॲनिमलचं पॉप्युलेशन पण नेचरमध्ये तसंच होतं आहे का, किंवा त्याच्यामध्ये काही ग्रोथमध्ये काही डिफरन्सेस दिसतात. नाव देर आर डिफरंट पॅटर्न्स ऑफ दी ग्रोथ मॉडेल्स. फर्स्ट वन इज द एक्सपोनेन्शियल ग्रोथ कर्व of the population. Now the resources like food, space, they are essential for any growth of a population. Ideally, when the resources in the habitat are unlimited, each species has the ability to fully realize its innate potential to grow in numbers. Then the population grows in an exponential or the geometric proportion. म्हणजे जे रिसोर्सेस आहेत जसे फूड आणि स्पेस हे एखाद्या पॉप्युलेशनच्या ग्रोथसारखी अगदी गरजेचे आहेत. पण जर हे रिसोर्सेस ते जर अनलिमिटेड असतील त्या हॅबिटॅटमध्ये तर प्रत्येक स्पीशीज जी आहे ती तिची पूर्ण पोटेन्शियल वापरते, ॲबिलिटी वापरते आणि मग ती स्पीशीज त्यांचा नंबर्स इन्क्रीज होतो किंवा त्यांच्या नंबर्समध्ये ग्रोथ होते. आणि अशा वेळेला आपण म्हणू शकतो का पॉप्युलेशन जो आहे तो एक्सपोनेन्शियल किंवा जॉमेट्रिक प्रपोर्शननी तो वाढतो. ओके, सो जेव्हा पॉप्युलेशन साईज इज प्लॉटेड अगेन्स्ट टाईम वी गेट अन एक्सपोनेन्शियल ग्रोथ कर्व. ओके, नंतर एव्हरी स्पीशीज इज कॅपेबल ऑफ ग्रोईंग एक्सपोनेन्शियली अंडर अनलिमिटेड रिसोर्स कंडिशन्स and each enormous population densities in a short time. Darwin showed how even a slow-growing animal like the elephant could reach enormous number provided the food and the space remains unlimited. प्रत्येक स्पीशीजमध्ये ग्रोईंग कॅपॅसिटी आहे. ओके, आणि हे ग्रोथ एक्सपोनेन्शियली होते जेव्हा रिसोर्सेस अनलिमिटेड असतील आणि तर नंतर एक छोट्या टाईम पिरियडमध्ये हा जो पॉप्युलेशन आहे पॉप्युलेशन डेन्सिटी त्यांची खूप जास्त होते. डार्विनने आपल्याला दाखवलेलं आहे की एलिफंटसारखा स्लो ग्रोईंग ॲनिमल पण आहे ज्यांची संख्या खूप झपाट्याने वाढते. फक्त त्यासाठी जे फूड आहे आणि त्यांची जी जागा आहे रिझर्वड आहे ती अनलिमिटेड पाहिजे. ओके, but resources like food and space are not always unlimited. They may be in the beginning, but as the population density increases, so does the competition for those resources and resulting in the slowdown in the rate of what the original population was growing. This results in logistic or the sigmoid growth curve. पण हे जे रिसोर्सेस आहेत जसे फूड आणि स्पेस हे नेहमीच अनलिमिटेड नसतात. कधी सुरुवातीला ते अनलिमिटेड असतात, पण जसे पॉप्युलेशन डेन्सिटी इन्क्रीज होते त्या आपसातल्या स्पीशीजमध्ये कॉम्पिटिशन असेल या फूड आणि स्पेससाठी आणि त्यामुळे त्यांची जी ओरिजिनल पॉप्युलेशन जो ग्रो होत होती तिचा रेट जो आहे तो स्लो होतो किंवा कमी होतो आणि त्यामुळे जो ग्रोथचा जो कर्व आहे त्याच्यावर इफेक्ट होतो आणि तो नंतर एक लॉजिस्टिक किंवा सिग्मॉइड ग्रोथ कर्व फॉर्म करतो. ओके, नाव लॉजिस्टिक ग्रोथ कर्व काय आहे? वेन देर इज अ कॉम्पिटिशन बिटवीन द इंडिव्हिज्युअल्स फॉर लिमिटेड रिसोर्सेस इट विल वीड आउट द वीकर वन्स. ओनली द फिटेस्ट इंडिव्हिज्युअल्स who survive and reproduce, and in nature a given habitat has enough resource to support a maximum possible number beyond which no further growth is possible. Now
Let us call this limit as nature's carrying capacity, that is, it is denoted by capital K for that species in that habitat. आता लॉजिस्टिक ग्रोथ म्हणजे काय, ज्या वेळेला लिमिटेड रिसोर्सेस असतील त्यावेळेला त्या इंडिव्हिज्युअल्समध्ये कॉम्पिटिशन असेल आणि त्यामुळे जो वीकर वन आहे त्याला वीड आउट म्हणजे बाहेर काढून टाकलं जाईल आणि जे फक्त फिटेस्ट इंडिव्हिज्युअल आहेत ते सर्वाईव्ह होतील आणि तेच रिप्रोड्यूस होतील. नेचरमध्ये हॅबिटॅटमध्ये इनफ रिसोर्सेस असतात आणि त्यामुळे मॅक्झिमम पॉसिबल नंबर त्याच्यानी होतात किंवा सपोर्ट केले जातात आणि त्यानंतर बाकी या मॅक्झिमम पॉसिबल नंबरच्या नंतर फर्दर ग्रोथ दिसत नाही. ओके, सो फर्दर ग्रोथ होत नाही आणि आपण या नेचरच्या कॅरिंग कॅपॅसिटीच्या लिमिटला आपण म्हणणार की नेचर्स कॅरिंग कॅपॅसिटी दॅट इज कॅपिटल के त्या स्पीशीजसाठी त्या हॅबिटॅटमध्ये. सो बघा, हा लॉजिस्टिक ग्रोथ कर्व आहे किंवा सिग्मॉइड ग्रोथ कर्व आहे. ओके, when the time is plotted against the growth or the size or weight of the organisms, it forms a sigmoid curve. Okay, सुरुवातीला in the beginning it is a lag phase when the growth is stable, then it increases chiefly, that is a log or the exponential phase, and then up to a certain point it increases and then the growth phase is stopped or it is diminished or it becomes slow, and then afterward the growth is not there, or then the stationary phase is obtained. Okay, so this logistic growth curve of population you must have seen in your lower standards also. A population growing in an habitat with limited resources show initially a lag phase, which is followed by an acceleration and deceleration and finally asymptotate when the population density reaches the carrying capacity. A plot of population density n in relation to time s results in a sigmoid curve, and this type of population growth is called as Warulis Pearl logistic growth. जेव्हा या पॉप्युलेशनची ग्रोथ होते त्या हॅबिटॅटमध्ये लिमिटेड रिसोर्सेस असताना सुरुवातीला मी मगाशी जसं सांगितलं एक लॅग फेज दिसते, त्यानंतर बाकी एक्सिलरेशन होतं म्हणजेच त्यावेळेला परत पॉप्युलेशन वाढतं, त्याला आपण लॅग फेज म्हणतो किंवा एक्सपोनेन्शियल फेज म्हणतो, आणि त्यानंतर बाकी डिसिलरेशन होतं म्हणजे डिमिनिश ग्रोथ होतं आणि फायनली असिम्प्टोमॅट म्हणजे काय एक स्टेशनरी फेज येते ज्या वेळेला ही पॉप्युलेशन डेन्सिटी कॅरिंग कॅपॅसिटीच्या लेवलला रीच करते. आता ज्या वेळेला आपण एक प्लॉट करतो पॉप्युलेशन डेन्सिटीचा कॅपिटल एन टाईमच्या रिलेशनमध्ये, त्यावेळेला त्याच्यापासून एक सिग्मॉइड कर्व मिळतो आणि हा जो टाईप ऑफ पॉप्युलेशन ग्रोथ कर्व आहे त्याला आपण वेरुलिस्टिक पर्ल लॉजिस्टिक ग्रोथ म्हणतो. Since the resources for growth for most animal populations are finite and they become limiting sooner or later, the logistic growth model is considered a more realistic one. आता जे रिसोर्सेस आहेत त्या ॲनिमलच्या पॉप्युलेशनसाठी त्यांच्या ग्रोथसाठी हे फायनाईट आहेत. ओके, हे फायनाईट म्हणजे माहिती असलेले, आणि मग नंतर म्हणजे सून किंवा लगेचच किंवा नंतर ते लिमिटिंग होणार असतात, आणि म्हणून जो लॉजिस्टिक ग्रोथ मॉडेल आहे तो जो मॉडेल आहे तो मोर रिअलिस्टिक वन म्हणून समजला जातो. नाव फ्रॉम द इंटरनेट you have to gather from census data the population figures for India for the last 100 years. Then you have to plot them and check which growth pattern is evident. Okay, then what will happen when the carrying capacity of any habitat is exceeded? Okay, what would be the reasons behind the enormous increase in the human population? Now, under a particular set of selection pressures, organisms evolve towards the most efficient reproductive strategy, and some produce a large number of
small sized offsprings, that is the oysters and the pelagic fishes, while others produce a small number of large size offsprings, that is the birds and the mammals. म्हणजे एक पर्टिक्युलर सेट सिलेक्शनचा प्रेशर जेव्हा असतो तेव्हा ऑर्गॅनिझम जो आहे तो त्याची स्वतःची रिप्रोडक्टिव्ह स्ट्रॅटजी इफिशियंट वेनी तो वापरतो. आता काही जे ॲनिमल्स आहेत, ओके, काही जे जण काय करतात की त्यांना जी पिल्लं होतात ती स्मॉल साईजची होतात, पण ही स्मॉल साईजची पिल्लं खूप नंबरमध्ये जास्त प्रमाणामध्ये बनवले जातात. जसं ऑयस्टर आणि पेलाजिक फिशेस आहेत, ते काय करतात, खूप सारे पिल्लं बनवतात, पण त्यांची साईज जी आहे ती छोटी असते. पण काहींमध्ये बर्ड्स आणि मॅमल्समध्ये छोटी पिल्लं नाहीत, मोठी साईजनी खूप मोठी, पण त्यांचा जो नंबर आहे तो स्मॉल असतो. ओके, नाव we have to think what can be the reason behind the different reproductive strategies adopted by the monocot plant like the cereals, pulses and dicot plants like the mango. ओके, म्हणजे काय बघा, काय रिझन असेल की रिप्रोडक्टिव्ह जी डिफरंट स्ट्रॅटेजी असेल मोनोकॉट प्लांट्स जसे सिरियल्स, पल्सेस आणि डायकॉट प्लांट्स लाईक मँगो. ओके, म्हणजे काय, जे मोठे प्लांट्स आहेत, छोटे प्लांट्स आहेत, ओके, छोटे म्हणजे सिरियल्सचे पल्सेस आहेत, त्यांची लाईफ किती काळासाठी असते, थोडा काळासाठी. त्यामुळे ते काय करतात, त्यांची जे फ्रूट्स आहेत किंवा जे सिरियल्स आहेत ते खूप सारे बनवले जातात. ओके, आणि डायकॉट जो मँगो प्लांट्स आहे, ओके, तो झाड खूप मोठं आहे, म्हणून त्याच्यात जे फळं येतात ते कम्पॅरेटिव्हली सिरियल्सपेक्षा कमी असतात. ओके, नाव वी विल सी द पॉप्युलेशन इंटरॅक्शन आफ्टरवर्ड्स.